यात्रेमध्ये तोही मुद्दा आम्ही घेतलेला आहे। एका बाजूला बेरोजगारांच्या झुंडीच्या झुंडी वाढत आहेत, बेरोजगारी वाढत आहे आणि सरकार कंत्राटी पद्धतीनं भरती करायला लागलेलं आहे। मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे तरी कशाला कायमचं ठेवतात, तेही कंत्राटी करून टाका, नाहीतरी आता दुसऱ्या पक्षातनं उसने घेतलेली आहेतच। तेव्हा सरकारच्या या धोरणामुळं सामान्य माणसाचं किती नुकसान व्हायला लागले याच्यावरसुद्धा प्रकाश आम्ही या यात्रेमध्ये टाकणार आहोत। कारण शाळा चालवायला द्यायच्या, काम कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं भरायचं, पोलीस कंत्राटी पद्धतीनं भरायचं, मग सरकारी कंत्राटानं घेतलेलं काय वाईट आहे असा सवाल मुद्दा असा आहे की आणि जनतेनं तुम्हाला कर का द्यावा। आज या देशाच्या संविधानानं अन्न वस्त्र निवारा याबरोबर शिक्षण आणि आरोग्य या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा अगदी तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायची जबाबदारी घेतलेली आहे आणि सरकारला या मूलभूत गरजा या सर्वसामान्यांना पुरवता याव्यात म्हणून आम्ही सामान्य माणसं सरकार मागेल तेवढा कर देतो। नुसतं GST महिन्याला 1,70,000 कोटीचा देतो आम्ही, हा एवढा पैसा सरकारला का द्यायचा? सरकार जर सगळ्या गोष्टी जर का कंत्राटानं करायला लागलं, सरकार जर का त्या सगळ्या गोष्टीतनं अंग काढायला लागलं, शिक्षणातनं अंग काढणार, आरोग्यातनं अंग काढणार, माणसं किडामुंगीसारखं मरणार, मग सरकारला आम्ही कर का द्यावा या प्रश्नाचं उत्तर द्यावं। सरकार कारखानदारांना पाठीशी घालण्याची भूमिका घेत आहे आणि म्हणून अनेक वेळा मुख्यमंत्र्यांचे उंबरठे झिजवूनसुद्धा त्याची अंमलबजावणी झाली नाही, हिशोब घेतला गेला नाही। म्हणून सरळ आम्ही आता रस्त्यावरची लढाई लढायचं ठरवलेलं आहे। आता आम्ही लढून देऊ, लढून पैसे घेऊ आणि जोपर्यंत हे 400 रुपये मिळत नाहीत तोपर्यंत यावर्षीचा सीझन आम्ही सुरू होऊन देणार नाही। ABP माझा, उघडा डोळे बघा नीट।